सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। जिल्ह्यातील सावंतवाडी बाजारपेठेमध्ये आज आंब्याचे दर अक्षरशः गडगडलेले पाहायला मिळाले। हापूस आंब्याचे दर डझनाला तब्बल 120 रुपये डझन एवढ्या कमी दरानं खाली आले आहेत। 200 ते 250 रुपये डझन असणारा हापूस आंबा सावंतवाडी बाजारपेठेत सकाळी 120 रुपये डझनानं विक्री केला जात आहे। 2-3 दिवस पाऊस पडत आहे, त्याच्याकडे आंब्याला कीड लागणार, रेट पण उतरला आंब्याचा, दर नाही हो, काय नाही, दर भेटत नाही। आंबा पण जास्त झाला, पावसाने कीड पडली। पावसाने परिणाम असा झाला की आंबा गळून पडल्यानं इतके वर्ष काय व्हायचं की कॅनिंगचा अगदी सुरुवातीला बरा भाव होता, पण आता निम्म्यावरूनच खाली आलं आणि ते म्हणतात की जास्त कॅनिंग घेत नाही, शेतकऱ्यांना जायचं कुठे असा प्रश्न येतोय। आणि बाजारात आणल्यानंतर त्या इतक्या वर्षाच्या मानाने तुलनेत आज भाव नाही आहे, म्हणजे शेतकरी निश्चितपणे हैराण झालेले आहेत। गळून पडलेली फळं करायची काय असं प्रश्न पडलेला आहे। पावसामुळे आंबा पिकाला भरपूर मोठ्या प्रमाणात एक नुकसान झालेले आहे आणि आंबाची उष्णतेचे प्रॉब्लेम बदलत्या हवामानामुळे मोठ्या प्रमाणात आंबा पिकाला फटका बसतो आहे आणि मार्केटमध्ये जर आवक असल्यामुळे आंबा पिकाला तसा भाव भेटत नाही। कणकवली देवगड पट्ट्यामध्ये पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात दराची जी ही होती कमतरता म्हणजे पूर्ण कमी झाल्यामुळे पूर्णपणे मार्केट डाऊन झाले चारही बाजूने। आज सावंतवाडी निपाणी वाशिम मार्केट पूर्णपणे आज डाऊन होण्याची शक्यता आणि पूर्णपणे झालं आहे। म्हणजे आज पूर्णपणे म्हणजे आंब्याला भरपूर कमी प्रमाणात मागतात आणि म्हणजे अशी बोलीच लागत नाही आहे। आमचं कोकणचं जे काही संपूर्ण आर्थिक कणा असतो तो संपूर्ण आर्थिक कणा आंबा काजू अशाच पिकांवर असतो। संपूर्ण वर्षभर मेहनत करून शेतकरी फक्त या हंगामाची वाट बघत असतो आणि अशा परिस्थितीत अवकाळी पावसाने जो काही नुकसान झालेलं आहे आमचं जवळजवळ 8 ते 10% हा आंबा शिल्लक राहिलेला आहे। कारण पाऊस पडला, उन्हाची हीटही जास्त झाली की ताबडतोब त्या हापूस आंब्यावर परिणाम होतो आणि आमच्याकडे दोन्ही प्रकार चालू आहेत, अतिशय उष्णता आणि अवकाळी पाऊस या दोन्हीमुळे हापूस आंबा संपूर्ण कोलमडला आहे आणि त्यामुळे कमीत कमी प्रत्येक हेक्टरी आम्हाला 5 लाख रुपयाची भरपाई नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो आहे। ज्या वेळेला पश्चिम महाराष्ट्र विदर्भ या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान होतं तेव्हा सरकार धावपळ करून त्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई देते। आज कोकणचा शेतकरी आंबा बागायतदार मोठ्या आशेने सरकारकडे बघतोय, तरी शासनाने तातडीने हेक्टरी 5 लाख रुपये नुकसान भरपाई आंबा बागायतदारांना द्यावी अशी आम्ही मागणी करीत आहोत। नाही, निश्चितपणे आम्ही या ठिकाणचे काँग्रेसवासी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आणि शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणार आहोत।